झाली ऊब घेऊन झाली काय? थंडावलं की असंच चांगलं असतं. थंडावलं की काय? ठंडी कसली 5 वाजता उठा लिहिलं. आज हमारे इधर बारिश हो रही है ना अभी. ये देखो क्या हो रहा है. वाड़ में पानी आ रहा है. पानी से टोनकी वहाँ कर जा रही है. टोनकी किधर है? ये वर वहाँ के घाण में टाकती है वो सब. टोनकी किधर आहे? टोनकी टोनकी ती मरतात ते पेवतात. बघलं नाही पाटी. मी खाली उतरलोच नाही एवढ्या याच्यात काय उतरू? ये देखो वर सगळी घाण वाड़ में केली है. आणि म्हणून मरणार आता. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले सकाळी पावसात स्वागत करतोय. आणि पहिल्यांदाच तुम्हाला या सीझनमध्ये, पावसाळ्याच्या सीझनमध्ये मी छत्री घेऊन दिसतोय, कारण की मुसळधार पाऊस चालू आहे. असं नाही आहे पहिल्यांदाच, तुम्हाला पहिल्यांदाच दिसतोय. ॲक्च्युली मी आधी पण सांगितलं, एक कार्ड मिसप्लेस झालं माझ्याकडून. त्यात बरेच 2-4 व्हिडिओ होते पावसाळ्यातले, आणि ते सगळे व्हिडिओ कार्ड कॉपी न केल्यामुळे आणि कार्ड हरवल्यामुळे अपलोड करायचे राहिले. त्यामुळे पहिल्यांदाच दिसतो आहे. तर आज रात्रीपासूनच खूप धोधो पाऊस पडतो आहे. व्हाळातलं पाणी वाढलं तर त्या गाडीच्या इथून जातं, त्यामुळे थोडी पुढे लावावी लागते. तर आज सकाळी 4 वाजता येऊन मी ती पुढे लावली. तर इथे बघू शकता, मग मला दाखवतो किती पाणी आहे. तर हा बाबूचा मिरी प्रकल्प, आणि हे व्हाळातलं पाणी इथपर्यंत आलं आहे पूर्ण. हे बघा, गेले कित्येक दिवस पाऊस पडतोय, पण वाळाला अजून हौर आलेला नव्हता. म्हणून हौर कधी येता वाळा याची वाट बघत होता, आणि अखेर वाळा हौर येलेलो हा. तुम्ही बघू शकता. आणि हे पम्यांच्या घराच्या इथून पाणी चाललं आहे पूर्ण व्हाळाचं. काय गे मग रात्री सकाळी 4 वाजता तुम्ही झोपलेलाच? मग इलेलं आहे मी. गाडी दरवेळेला आपली इथे लावलेली असते, पण इथून पाणी किती वाहत असतं बघा. त्यामुळे ती आता जरा पुढे रात्री येऊन लावली आहे. आणि या सगळ्या व्हाळातला जो पाला पाचोळा असतो त्याला आमच्या भाषेत गेजर म्हणतात. तो सगळा इकडे अडकला आहे कोपऱ्यात जाऊन. सकाळी 4 वाजल्यापासून जागोय. एवढा वरसून गेला, बुडान गेला. आता तुम्हाला एवढं पाणी दिसतंय, पण यापेक्षा पण पाणी असतं. हे ब्रिजच्या वरचे जे खांब दिसत आहेत ते पण कधी कधी दिसत नाही, एवढं पाणी असतं. आणि हे सगळं पाणी ही भात शेती आहे त्यातून जात असतं. हे बघा, ॲक्च्युली आज मला जायचं होतं दाभोळ्यात काम पण चालू आहे. मी बरेचदा दाखवत नाही दाभोळ्यातलं घर, कारण की तिथे अजून काम अपूर्ण आहे. 1 दिवस आड करून मला तिकडे जावं लागतं. ते तुम्हाला व्हिडिओत दिसत नाही, पण 1 दिवस आड करून मी दाभोळ्यात जात असतो आणि ते काम पूर्ण करत असतो. आणि तसं पण मला इथे एडिट करायला माझं मन लागत नाही, त्यामुळे मला दाभोळ्यात जाऊन सगळे 3-4 व्हिडिओज एकत्र एडिट करून मग इथे यावं लागतं, आणि मग इथून मी अपलोड करत असतो. इथे सारखं आमचं काही ना काही टाईमपास चालू असतो, त्यामुळे एडिट करण्यात मन लागत नाही. तुम्हाला जे व्हिडिओ दिसतंय ते त्यातलं फक्त एक 30 ते 40%, 30 पण नाही म्हणू, खूपच कमी दिसतं. त्यापेक्षा आमची धमाल इथे चालू असते. तरी पण बऱ्याच लोकांच्या कमेंट्स असतात कधी ना कधी की पुष्पाची एवढी मस्करी करू नका वगैरे वगैरे.
आता किती जणांचं ते मत आहे ते मला एकदा कमेंट करून तुम्ही सांगा, कारण की आमची मस्ती ही चालूच असते. ही तुम्ही कमेंट केलं तरी ती व्हिडिओत एक वेळ आम्ही दाखवणार नाही, पण त्यामागे ही चालूच असणार, कारण की लहानपणापासून चालू आहे आमचं ते. जर ते एखाद्या वेळी आम्ही मस्करी केली नाही तर त्यांनाच मग प्रश्न पडतो आज काय झालं यांचा, आज गप कशात ते. त्यामुळे बाबू आणि माझं हे चालूच असतं, त्यामुळे त्याचा काय राग वगैरे असं नसतो मनात, पण हे असं बॉन्डिंग आहे. तरीही प्रेक्षक म्हणून बघताना तुम्ही त्याच्याकडे कोणत्या दृष्टीने बघता हे मला तेवढं फारसं माहीत नाही. आणि त्यात मग सगळं झालं. पुष्पा जी इरिटेट होते ती पूनमच्या शिव्या वगैरे सगळ्या झाल्या. त्यात बऱ्यापैकी भाग मी एडिट करतो, कारण की काही जणांना आवडेल, काही जण त्याकडे कोणत्या दृष्टीने बघतील मला माहीत नाही. त्यामुळे सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागतं, म्हणून जेवढं मोजकं आहे आणि सगळे फॅमिलीसोबत बघत असतात, त्यामुळे जेवढं मोजकं आहे तेवढंच मी अपलोड करत असतो. तरीही तुम्हाला जर वाटत असेल तर सगळ्यांनी एकदा कमेंट करून सांगा. पण जर पुष्पाची मस्करी एक आहे, जर पुष्पाची मस्करी मी करताना दाखवली नाही व्हिडिओत तर ती एकही शब्द तोंडातून काढणार नाही. त्यामुळे नंतर परत तुमचं असं असेल की अरे ती काय बोलतच नाही, पण तसं आहे. याआधी बरेच सबस्क्रायबर येऊन गेले, त्यांना त्याची कल्पना असेल. जर तुम्ही समोरून तिच्याशी बोललात नाही तर ती बोलत नाही जास्त. पूनमचं तसं नाही आहे, पण पुष्पाचं तसं आहे, त्यामुळे ती मस्करी करावीच लागते. त्यामुळे एकदा कमेंट्समध्ये सगळ्यांनी त्यांचे अभिप्राय कळवा, त्याप्रमाणे आम्ही पुढे करू. तर आता हौर बघितला असेल केवढा आला आहे, आणि आता जर पाणी थोडं कमी झालं तर मला दाबोळ्यात जावं लागणार आहे, नाही तर पुढचे एपिसोड्स यायला थोडे वेळ होतील. आणि आज महत्त्वाची गोष्ट, आज बाबलो लवकर उठलेलो, आत्ताच बघितलं आहे तो, आता थंडावलेलो आजो पाऊस जसं चालू झाल्यामुळे. त्यामुळे पहिलं उठल्याबरोबर का तो न्हाणीजवळ असता, ऊब घेत असता न्हाणीजवळ, आणि नंतर मग तो बाहेर पडणार. पण आणि फायनली जो पाऊस मला अनुभवायचा होता तो आज पडलेला आहे. म्हणजे आता मुंबईला जायला मी मोकळा आहे. फक्त आता जरा मासे वगैरे कधी पकडतात बघू, कारण की पुन्हा मला लावणीसाठी यायचं आहे, आणि त्यासाठी आणि त्याआधी 2-3 कामं आहेत मुंबईत, ती पूर्ण करायची आहेत. तर अशा प्रकारे पावसात आजच्या दिवसाला सुरुवात झाली आहे. बघूया पुढे काय काय होतं आहे. आणि बाबलो येता, बाबल्याची ऊब घेऊन झालेली आहे. बाबलो आता बघता पाणी कितीचा चढला वाडा तो बघा. आणि पहाटे 4 वाजता आलो तेव्हा पण तो आला नव्हता, झोपलेला होता. तो मी काकीला घेऊन आलेलो इथे रात्री, कारण की अंधारात आपल्याला काय कळत नाही. झाली ऊब घेऊन झाली काय? थंडावलं की असाच चांगलं असतं. थंडावलं की काय? थंडी कसली, 5 वाजता उठा निलं. आज हमारे इधर बारिश हो रही है ना, अभी ये देखो क्या हो रहा है, वाड़ में पानी आ रहा है, पानी से टोनकी वहाँ कर जा रही है. टोनकी किधर है? ये वर वहाँ के घाण में टाकती है, वो सब. टोनकी किधर आहे? टोनकी टोनकी ती मरतात पेवतात. बघलं नाही पाठी मी खाली उतरलोच नाही, एवढ्या ह्याच्यात काय इथे. ये देखो वर सगळी घाण वाढ में केली है, आणि मरणार आता. मरण्याशिवाय दुसरा काय येतात, आणि वर माडी मारणार अकडे सगळी. त्यांच्या घरात पाणी जाता रे. अरे वो दादाच्या वो इधर से आ जाए क्या? वो गेजर बिजर दिखाय बाबा? तिकडे गेला नाही, तकडे नाही, तकडे जास्ती पाणी आहे. अभी कुछ नहीं, भाग के गया तो भी पता नहीं चलना वाला है. जाओ पूल भी का दो हवा तो जाय तसं वाटता. त्या पुलाची हालत बेकार आहे जरा पुढच्या. रस्त्यावर पाणी गेला, नारळ बिरळ असतं वर मान नाही, त्यामुळे वाहत. नारळवाले सकाळीच येऊन गेले असतील पुलजावणारे. ते गेले सकाळी 4 वाजता. अकडे बघ काय पाणी आता. ह्या गेजर अडकल्यामुळे वाटता, गेजरामुळे पाणी पडलं. हा बघा इथे सगळं पालापाचोळा अडकलाय. हे बघा लाकडं वगैरे, त्यामुळे पाईप मधून पाणी न जाता सगळं पाणी वरून जात आहे. पाण्याची पातळी बघा केवढी आहे ती. पाणी एवढा ही सगळी बाग पाण्याखालीच. आज आमच्या इतकी परिस्थिती आहे, आणि आम्ही आता सकाळी लाईव्ह करू म्हणून. होय ना, सकाळीच करतो, जाऊन उठताना सगळ्यांना.
आला तू काळजी होय नाही रा. शोधतं काय पण तू पाण्यात हा? शोधतं काय काय नाही मग झाडांचं तुझी वाटली रे. झाडा गेली तुझी अरे बाबा झाडा सोडते माझी. कसली झाडा गेली तुझी झाडा गेली खाली बाबा निवर शोधता काय? त्यापासून इले जाऊन घाल तू. गेली ती होय काय हो? अरे, या ती पाण्यात आता दुसऱ्यांची झाडा कोणाची झाडा येतात ती बघतं की आमची गेली आहेत नाकडा येतात ती बघतो बाबा. ती बघतं ठीक आहे आणि तुझी मग नुकसान मोफत झाला तुझा काय गे सोबत ट्रॅक्टर आपलं पाण्यात बुडलो हा. काय नाही आले. हा नुकसान मोफत झाला पावसामुळे अरे नशिबाची ती डोकोळकरांची घरात. दत्ताच्या देवळात पाणी जाता मग अरे ते पण ती बघ घरात का पकडे लागले. चल बघून येऊया आम्ही- हे बघा गाडी पाण्याखाली होती मगाशी सकाळी पण लवकर आणून लावल्यामुळे वाचली आहे. उठलेले जागो मीच केलाय तुका उठ करू पण हिला नाही ना हिला नाही तो तसं. तो चादरी खाली येतो जा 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 पाणीला वर्षा सांगत होता जरी जा ती पहिलो त्याच्या बरोबर थांब म्हटलं पप्पा गेले आहेत पप्पा नाही काकी इलेली काकी म्हणे आमका माहिती आहे कोणतरी एक पाठवलंय तुझ्या बरोबर. आणि ही बघा ही परिस्थिती अशीच असतात. लाईव्ह येऊन गेलो आहे जर लाईव्ह व्हिडिओ बघितला नसेल तो पहिला जाऊन बघा तकडे जाशी बघता बघता खाली मला अपडेट आहे हिंदी मधून बाबलो तुमका न्यूज देता सध्याच्या काय वातावरणाची जो तो प्रत्येक जण आपापली नावा सांगतो सगळेजण कचरो टाकतात वाळात. हा. आणि ह्या सगळ्याला बघताच त्या वाळ्यातल्या कचऱ्यामुळे होता या तकडे मोठी जंगल तोड झाली आणि त्याच्यात या गावलेल्या आहेत मरणार. वाळात एवढा कचरा वाढलाय आणि त्यामुळे ही परिस्थिती आली आहे कारण पाईप मधून जातच नाही पुढे पाणी सरकतच नाहीये माझ्या आम्ही वावाची त्यांच्या नादात. म्हणजे आमच्याच गावातलं नाही आहे प्रत्येक गावात सध्या हेच चालू आहे कारण की प्लास्टिकचं काय करायचं पाहिजे शिक्षा आपले लाकडांचा येतं. प्लास्टिकचं काय करायचं हे अजून कोणाला माहीत नाही आहे त्यामुळे हे येतं आणि प्लास्टिकचा वापर पण कमी होत नाही आहे आणि जे प्लास्टिक जे बारीक सारीकचं असतं ते पण सगळं इथेच टाकतात ते पण जाऊन टाकत नाही आहेत. एक सध्याचा एकच पर्याय इथे जाऊन टाकणे पण तो पण होत नाही आहे ते सगळं प्लास्टिक आणि काय कपडे बिपडे काय मरणाचा काय काय असतं चिनका फोनका सगळी इली हां गावात म्हणा नको मुंबईत म्हणा नको परिस्थिती ही पण मुंबईत साफ करणारी लोक साफ करण्यासाठी हय कोणा हय तुमकाच करूचा मग ह्या तुमका कळत नाही वाळात सगळं येऊन टाकतं असतं आत्ताचीच परिस्थिती बघ आता याच्यात काय चालणार माती टाकलेली गेली असती की खाली वरती. आणि ही सगळी शेती आहे भात शेती त्याच्यावरून पाणी गेलेलं आहे आणि एक वाळ तो बघा तिकडे आहे त्या साईडला एक वाळ ह्या साईडला आहे लोकांचे सर्वे पाण्यातच आता सगळे. तो पिंटूच होया तो बुडलो शाप होय तर वा हे एवढ्या पावसात पुणग्याचं काय कितपत काय नुकसान झालं बघूया चल चल सकाळी ताजा आढावा. या दत्त मंदिरात पाणी असतं वाळाचं एवढं पाणी जातं